धवरूक संस्थे बरोबर गेली 5-6 वर्सां काम करतोय. जेव्हापासून या धवरूक संस्थेन सुरुवातीक ट्री ऑफ होप हो उपक्रम चालू केलेलो तेव्हापासून मी धवरूक संस्थेबरोबर आसा. सुरुवातीक आम्ही खूपशी झाडां लायली. पहिलीपासून आम्ही झाडां लावपाचो उपक्रम म्हणून ही धवरूक संस्था अशी चालू केल्ली. धवरूक संस्था अशी न्हू ट्री ऑफ होप म्हणून चालू केल्ली. मागीर आम्ही ती धवरूक संस्था असं रजिस्टर्ड केली. त्यातून मी पहिली व्हॉलंटियर्स जेव्हा आम्ही विद्या प्रबोधिनी शिष्य असलेले तेव्हापासून मी या धवरूक संस्थेबरोबर असलेले आणि तेव्हापासून आम्ही झाडां लावपाचो उपक्रम किंवा क्लिनलीनेस ड्रायव्ह आणि कसले NSS कॅम्प असतात त्या सगळ्या बरोबर मी या संस्थेबरोबर असलेले आणि मग आम्ही ह्या गेल्या 2-3 वर्षां भूजल संवर्धन म्हणजे ग्राउंड वॉटर रिचार्जिंग प्रोसेस असतात तो आम्ही चालू केलेलो आणि मग आम्ही झाडां लायतना आयज आम्ही ज्या मांद्र्या जुनसवाडा या पठारा असतो थंयसर झाडां लायतना आम्ही चरये मारपाक सुरू केलेले. तर आम्ही असं ऑब्झर्व केला ज्या झाडांच्या मुनात आम्ही चरये मारलेले थंयसर पाणी साठवून त्या झाडांचो कलर किंवा ती झाडां जेव्हा गरमीचे दीस येतात तेव्हा ती ताजी उरतात. मार्च एप्रिल स्टार्ट जालो की आमकां सगळ्यांकच उदकाची कमतरता भासता आणि आता कमर्शियलायझेशन वाडला बट त्याच प्रमाणात वॉटर कन्झर्वेशन मात्र वाडूंक ना. गव्हर्मेंटान कॅच द रेन हो प्रोग्राम स्टार्ट केला बट धवरूक ही जी संस्था आसा ती त्याच्या पयलींच्यान वॉटर कन्झर्वेशनचे प्रोग्राम्स राबयता. ट्री प्लांटेशन्स करता, हे वॉटर कन्झर्वेशनचे प्रोग्राम्स राबयता आणि हे काम खरें म्हणल्यार 2-3 मनशांनी न्ही तर सगळ्यांनी मिळून करपाचें आसा कारण ही वॉटर कन्झर्वेशन एनवायरमेंट कन्झर्वेशन ही आमच्या सगळ्यांचीच रिस्पॉन्सिबिलिटी आसा. माझे नाव श्रेया महेश फडते. हांव धवरूक ह्या संस्थेचे एक व्हॉलंटियर आसा. 2017 सालान ट्री ऑफ होप नावान सुरू जाल्लेलो हो प्रकल्प आयज 2021 साला पासून धवरूक ह्या संस्थेन ताचे रुपांतर जाल्लेले आसा. धवरूक ह्या संस्थेन गेली 7 वर्सां 27,000 जास्त झाडां लायलेली आसा आणि फक्त ती झाडां लावंक ना तर ती झाडां जगयलेली आसा. आयच्या दिसाचे महत्व सांगचे म्हळ्यार धवरूक ह्या संस्थेन अजून एक इनिशिएटीव घेतलेलो आसा आणि तो म्हणजे कॅच द रेन हो इनिशिएटीव. रेन वॉटर हार्वेस्टिंग ही काळाची गरज आसा. भारतान जनसंख्या वाढत चल्लेली आसा आणि त्या खातीर उदकाची गरज आमकां प्रत्येकाक आसा आणि त्याच खातीर धवरूक कार्यरत आसा आणि धवरूक भरपूर काम करता.